आपण करणार आहोत चीज बर्स्ट पिझ्झा। बोलमध्ये 1 टीस्पून ड्राय इन्स्टंट ईस्ट घेतला आहे। त्यात 1 टीस्पून साखर, चिमूटभर मीठ आणि पाव कप कोमट पाणी टाकून 10 मिनिटे झाकून ठेवूया। 10 मिनिटे झाली आहे। ईस्ट ऍक्टिव्हेट झाला आहे। बोलमध्ये 1 कप मैदा, 2 टेबलस्पून मिल्क पावडर, चवीनुसार मीठ, ऍक्टिव्हेटेड ईस्ट आणि 1 टेबलस्पून तेल टाकूया। थोडं थोडं कोमट पाणी टाकून पीठ मळून घेऊया। पिठाला ह्या पद्धतीने 5 मिनिटे मळून घेऊया। पीठ अशा प्रकारे स्ट्रेच करून मळायचं आहे। पीठ मळून झालं आहे। तेल लावूया। 1 तास झाकून ठेवूया। तोपर्यंत फ्लेवर्ड बटर तयार करूया। 1 टेबलस्पून तेलामध्ये 1 टीस्पून पिझ्झा सीझनिंग आणि 1 टेबलस्पून बटर मिक्स करूया। तुम्ही नुसतं बटर यूज करू शकता, पण ह्याने टेस्ट छान येते। पिझ्झा सीझनिंगच्या रेसिपीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा। हाय फ्लेमवर पॅन ठेवला आहे। त्यात 1 टेबलस्पून फ्लेवर्ड बटर टाकूया आणि थोड्या भाज्या टाकून हाय फ्लेमवर 1 मिनिटभर परतवूया। ह्याने भाज्यांना ग्लेज येईल। तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता। पीठ छान फुगलं आहे। तेल लावून थोडं मळूया। त्याचे गोळे करूया। एक गोळा घेऊन त्याला मक्याच्या पिठात घोळवून लाटूया। तुम्ही मैदा वापरू शकता, पण मक्याच्या पिठात लाटण्याने बेस क्रिस्पी होतो। याप्रमाणे तुम्ही ज्या प्लेटमध्ये पिझ्झा करायला ठेवणार आहात त्यापेक्षा 1 पोळी मोठी आणि 1 पोळी छोटी लाटूया। प्लेट बटरने ग्रीस करून घेऊया। फोर्कच्या मदतीने बेसला प्रिक करूया। ह्याने बेस फुगणार नाही। लो फ्लेमवर पॅन मध्ये छोटी पोळी टाकून 1 मिनिट शेकवूया। फ्लेवर्ड बटर लावूया। फ्लिप करूया। फ्लेवर्ड बटर लावूया। आणखी 1 मिनिट शेकवूया। काढून घेऊया। ग्रीस केलेल्या प्लेटवर मोठी पोळी टाकूया। त्यावर पिझ्झा स्प्रेड लावूया। स्प्रेड लावून झाला आहे। ह्यावर तुम्ही मोझरेला चीज टाकू शकता। शेकवलेली छोटी पोळी ठेवूया। ह्याप्रमाणे बॉर्डरला पाणी लावूया। ह्याप्रमाणे सील करूया। बॉर्डरला बटर लावूया। फोर्कने प्रिक करूया। याने पिझ्झा बेक होताना ओपन होणार नाही। पिझ्झा सॉस लावूया। पिझ्झा सॉसची रेसिपी चॅनलवर आहे, ती तुम्ही पाहू शकता। मोझरेला चीज टाकूया। टॉस केलेल्या भाज्या टाकूया। पुन्हा थोडं मोझरेला चीज टाकूया। हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात स्टँड ठेवूया। झाकण लावून 5 मिनिटे प्रीहीट करूया। कढई प्रीहीट झाली आहे, त्यात पिझ्झा प्लेट ठेवूया।
काळजीपूर्वक ठेवा, नाहीतर चटका लागू शकतो. मीडियम टू हाय फ्लेमवर 12 ते 15 मिनिटं बेक करूया. 15 मिनिटं झाली आहेत. झाकण ओपन करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वाह, मस्तच! चीज बस्ट पिझ्झा रेडी आहे.